अगदी तुपातले जरी लाडू बनवले तरी ते हलवायासारखे का होत नाहीत? नमस्कार, मी सुवर्णाज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर हलवाई त्यांच्या मिठाईमध्ये किंवा लाडूमध्ये असं काय वापरतात की ज्याच्यामुळे त्यांचे लाडू इतके दाणेदार आणि खसखशीत होतात? तर ते वापरतात ही साखर. ही साखर म्हणजे भुरा साखर आहे. याला तगारही म्हणतात. तर ही अगदी मार्केटमध्ये आरामात मिळते, पण घरी बनवण्याची मजाच काही वेगळी असते. तर ही साखर बनवून आपण छान मस्त खसखशीत दाणेदार असे लाडू आणि मिठाई बनवू शकतो. तर चला मग सुरू करूयात. तर इथे मी 3 वाटी साखर घेतलेली आहे आणि 1 वाटी पाणी घेतलेलं आहे. तर या वाटीने मी 3 वाटी साखर आणि 1 वाटी पाणी घेतलेलं आहे. तर वजनांमध्ये म्हणायचं झालं तर अर्धा किलो साखर आणि 200 ml हे पाणी आहे. तर प्रमाण या पद्धतीने लक्षात ठेवून ही कृती केल्यास अगदी परफेक्ट होते. आणि इथे आपल्याला 1 चमचा तूपही लागणार आहे. तर इथे मी पॅनमध्ये ही साखर टाकलेली आहे आणि त्याच्यामध्ये पाणीही सुद्धा टाकलेलं आहे. तर सुरुवातीला माझा हा गॅस मोठा आहे आणि आपल्याला एकसारखं ढवळत राहायचं आहे आणि साखर पूर्ण वितळवून घ्यायची आहे. तर एकसारखं आपण ढवळून 1 ते 2 मिनिटे लागतील आणि या पद्धतीने आपण ही साखर छान विरघळवून घेऊया. तर एकसारखं आपण ढवळत राहत आहोत. तर छान उकळी यायला सुरुवात झालेली आहे आणि साखरसुद्धा छान वितळत आहे. तर ही बघा साखर पूर्ण विरघळलेली आहे आणि छान उकळी आलेली आहे. तर गॅस मी आता मीडियम ठेवलेला आहे आणि मीडियम गॅसवर आपल्याला हे 3 ते 4 मिनिटे उकळून घ्यावं लागणार आहे. तर हे झालेलं आहे. ओळखायचं कसं? तर 3 ते 4 मिनिटानंतर हे जे मिश्रण आहे ते आपण या पद्धतीने मिक्स करताना थोडंसं जड वाटतं, म्हणजे दाटसर वाटतं, घट्टसर वाटतं. तर हे मी 3 ते 4 मिनिटं ढवळून घेतलेलं आहे आणि बघू शकता मिश्रण घट्टसर वाटत आहे. आणि या पद्धतीने आपण चेक करू शकतो. छान अशी घट्ट तार आलेली आहे या पद्धतीची. अजून एक पद्धत म्हणजे एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये 2-3 थेंब टाकायचे आहेत आणि या पद्धतीने त्याचा गोळा झाला की ओळखायचं आपलं हे मिश्रण छान तयार झालेलं आहे. तर उकळी आल्यानंतर 3 ते 4 मिनिट आपण याला उकळून घेतलं की हे मिश्रण अगदी आरामात तयार होतं आणि या पद्धतीने चेक करून आपण हे ओळखू शकतो. तर आता हे आपलं मिश्रण तयार आहे आणि याच्यामध्ये 1 चमचा आता तूप टाकायचं आहे आणि गॅस मी बंद केलेला आहे आणि हे मी मिक्स करून घेते. तर साईडचं सुद्धा आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया, नाहीतर साईडला साखर तशीच राहते. तर आता मी गॅस बंद केल्यानंतर 1 मिनिटभर आपण याला थंड करून घेऊया. पूर्ण थंड नाही करायचं आहे. तर हे बघा मी थोडंसं थंड करून घेतलेलं आहे आणि आता आपण चमचाने या पद्धतीने एकसारखं याला मिक्स करत राहायचं आहे. तर अजून मिश्रण छान दाटसर होत जातं. तर या पद्धतीने आपण चमचाने एकसारखं ढवळत राहायचं आहे. तर बघू शकताय मिश्रण घट्ट होत चाललेलं आहे. आपली साखर बनायला सुरुवात होत आहे. तर हे पाहू शकता तुम्ही मिश्रण खूप घट्ट होत आलेलं आहे. तर अगदी 2 ते 3 मिनिटामध्ये ही साखर लगेच बनते. तर खूप थंड न करता आपण हे लगेचच करायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता या पद्धतीने मी एकसारखं ढवळून घेत आहे. याला साईडचं सुद्धा याच वेळी काढत जायचं आहे. तर हे बघू शकता तुम्ही. तर तूप अवश्य 1 चमचाभर टाका, त्याच्यामुळे अगदी छान मोकळी हलकी अशी साखर बनते. तर हे मी मिक्स करून घेत आहे. छान आपला हा गोळा तयार होत आहे, घट्टसर झालेला आहे. तर तूप घातल्यामुळे याच्यामध्ये गाठीसुद्धा होत नाहीत. छान मोकळी मोकळी अशी ही आपली साखर बनते. तर अगदी 2 ते 3 मिनिटामध्ये साखर ही आपली तयार होते. छान हलकी अशी दाणेदार अशी आपली साखर अगदी आरामात आपण घरच्या घरी बनवू शकतो आणि याच्यामुळे बेसनाचे लाडू वगैरे आपण खूप छान बनवू शकतो. तर अगदी मार्केटमध्ये हलवाई जसे बनवतात त्या पद्धतीचे आपले लाडू किंवा मिठाई ही साखर वापरल्यामुळे बनते. तर या पद्धतीने तुम्ही जरूर बनवा. तर आता बघू शकता पूर्ण ही साखर सुट्टी झालेली आहे.
तर राहिलेले जे गोळे वगैरे असतील तर ते या पद्धतीने आपण फोडून घ्यायचे आहेत. तर अगदी आरामात ह्या गाठी फुटतात, अगदी सैलसर असतात, खूप घट्ट अशा होत नाहीत त्या. तर या पद्धतीने मी व्यवस्थित या गाठी फोडून घेतलेल्या आहेत. हे आपली साखर तयार आहे. तर आपण आता ही चाळून घेऊया, म्हणजे एखादी गाठ वगैरे राहिली असेल तर ती आपल्याला फोडता येईल. तर या पद्धतीने मी एक चाळून घेतलेली आहे आणि याच्यामध्ये चाळून घ्यायची आहे. तर चमचाने मी थोडंसं या पद्धतीने हलवून ही गाळून घेते साखर. तर खूप छान अशी आपली साखर बनते. पांढरी शुभ्र अशी आपली भुरा साखर बनते. तुम्ही बघू शकताय, खूप छान अगदी मोकळी झालेली आहे, छान हलकी झालेली आहे. खूप मस्त अशी आपली साखर तयार होते. तर यापासून तुम्ही मिठाई, लाडू, खास करून बेसनाचे लाडू खूप मस्त होतात. तर ही साखर जरूर बनवा आणि याच्यापासून बेसनाचे लाडू जरूर करून पहा, अतिशय छान होतात. तर या पद्धतीने मी राहिलेली पूर्ण साखर चाळून घेतलेली आहे आणि तुम्ही बघू शकता, खूप छान मस्त आपली ही साखर तयार आहे. तर तुम्ही क्वांटिटी बघू शकताय, आपली साखर केवढी होती आणि केवढं हे भांडं फुल्लं भरलेलं आहे. तर छान फुलते ही साखर, त्यामुळे इतकी जास्त वाढते आणि अगदी दाणेदार आणि हलकी झालेली आहे. आणि याच्यापासून मिठाई जरूर खूप छान बनते, बनवून बघा. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद.